ते दोघे भेटले. पुन्हा श्रावण बरसले. फुले सुगंधित झाली. श्वासांची धडपड आणि गुंतागुंत सुरू झाली. मने मोहरली, गीते गहिवरली. हरवलेले शब्द, अबोल ओठ, पुन्हा एकदा निळ्या आकाशाची चिरतरुण लाली. या वातावरणात भिजलेली एक कविता आणि हरवलेल्या गीतपंक्ती शब्दांचा आधार शोधू लागल्या. त्या शब्दांची ही एक केविलवाणी धडपड. माझी पहिली कविता भेट आपुली. भेट आपुली पहिली वहिली, भेट आपुली पहिली वहिली. शब्दांनाही कविता स्फुरली. नयन चितारी स्वप्न नव्याने, श्वासातील लतिका मोहरली. भेट आपुली पहिली वहिली. शब्दांनाही कविता स्फुरली. आकाशाला स्वप्न धरेचे, या धरतीला त्या सूर्याचे. पहाट वारा गाई गाणे, दवबिंदूंनी अधरे ओथंबली. भेट आपुली पहिली वहिली. शब्दांनाही कविता स्फुरली. धडधडणाऱ्या या हृदयाने, मम देहाच्या कणाकणाने, थरथरणाऱ्या मम ओठाने, नकळत नूतन गीते रचली. भेट आपुली पहिली वहिली. शब्दांनाही कविता स्फुरली. या भेटीच्या प्रतिक्षणाला, नच स्पर्शता तव हाताला. ओठी एकही शब्द न येता, नयने सारी कविता वदली. भेट आपुली पहिली वहिली. शब्दांनाही कविता स्फुरली. अशा रीतीने प्रेम मोहरत गेलं. प्रेमाची उत्कटता आणि निस्वार्थीपणा शरीराच्या कणाकणात भरून राहिली. या निस्वार्थी प्रेमावर केलेली माझी एक कविता देणाऱ्याने प्रेम द्यावे, देणाऱ्याने प्रेम द्यावे, घेणाऱ्याने प्रेम घ्यावे. देता घेता एक दिवस प्रेमाच्या गावाला. श्वासांच्या गंधासाठी श्वासांचा गंध द्यावा. डोळ्यामधल्या भावांसाठी हृदयामधला छंद द्यावा. अधीर अस्वस्थ यामिनीने मिलनाचे क्षण द्यावे. आसुसलेल्या धरतीला श्रावणाचे थेंब द्यावे. देणाऱ्याने प्रेम द्यावे, घेणाऱ्याने प्रेम घ्यावे. देता घेता एक दिवस प्रेमाच्या गावा जावे. घेताना कमी असेल तरी, घेताना कमी असेल तरी, देताना जास्त द्यावे. प्रत्येकाच्या भावनांना माप आपण रास्त द्यावे. ओसाड अशा माळाला नाजूक कोळे कोंब द्यावे. हरवलेल्या स्वप्नाला सुंदर पंख दोन द्यावे. देणाऱ्याने प्रेम द्यावे, घेणाऱ्याने प्रेम घ्यावे. देता घेता एक दिवस प्रेमाच्या गावा जावे. न बोलता डोळ्यांनी प्रेमाचे नवे गीत गावे. राग तुझा येण्याआधीच, राग तुझा येण्याआधीच प्रेमाच्या गावा जावे. फुलाच्या प्रत्येक पाकळीला दवबिंदूंचे दान द्यावे. जीवनाला मरता मरता पुन्हा नवे श्वास द्यावे. देणाऱ्याने प्रेम द्यावे, घेणाऱ्याने प्रेम घ्यावे. देता घेता एक दिवस प्रेमाच्या गावा जावे. प्रेम अशा वेगळ्याच भावनिक पातळीला पोचल्यावर मन प्रेमाचा अर्थ शोधू लागलं. तेव्हा बोलण्यात प्रेम होतं, सांगण्यात प्रेम होतं, समजावण्यात प्रेम होतं, समजून घेण्यात प्रेम होतं. प्रेमाचं घरटं हळूहळू आकार घेत होतं. प्रेमाची खरी व्याख्या सांगणारी माझी एक कविता म्हणजे राणी प्रेम कर. प्रेमाचं घरटं विणताना स्वप्नांच्या काड्या निवडणं. एक काडी तू आणणं, एक काडी मी आणणं, म्हणजे राणी प्रेम करणं, म्हणजे राणी प्रेम करणं. प्रत्येक काडी ठेवताना फक्त तुझा विचार करणं. प्रत्येक काडी ठेवताना फक्त तुझा विचार करणं. संध्याकाळी घरट्यात परतण्याची ओढ असणं, म्हणजे राणी प्रेम करणं, म्हणजे राणी प्रेम करणं. प्रत्येक या काडीला भावनांनी बांधून ठेवणं. तुझं स्वप्न मी बनणं, माझं स्वप्न तू बनणं, म्हणजे राणी प्रेम करणं, म्हणजे राणी प्रेम करणं. तुझ्या स्वप्नांमध्ये मी माझं स्वप्न बघणं. तुला देऊन सुख दुःखाचा तुझ्या स्वीकार करणं, म्हणजे राणी प्रेम करणं, म्हणजे राणी प्रेम करणं. धन्यवाद.